आंब्यात जो टाटा मोडून रथ सजविला, आंब्यात जो टाटा मोडून रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. आंब्यात जो टाटा मोडून रथ सजविला. बघायला असा आंब्याचो टाळ. तो टाळ नावाने बाजू तुमका आधी गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरेच दिवस आमचा व्हिडिओ येऊन ना, कारण चतुर्थीची लगबग होती. कारण आमच्या गावात कोकणात कामं असतात, भरपूर कामं असतात. घर जाणण्यापासून भांडी घासण्यापर्यंत सगळी स्वच्छता असतात. तर त्यासाठी माफ करा, कारण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतात आणि आम्ही आज आमचं गणपती बाप्पा आणलं. तर तो बघा, तर गणपती बाप्पा आम्ही ठेवलो. तर उद्या आम्ही आसनावर बसवतलो, ते बघता तुमका आसनावरचो गणपती आम्ही दाखवतलो. तर आता माताची माटी वाजलेत रात्रीचे 11. माटी बांधायची. आता आम्ही कोकणात माटी काय काय बांधतो त्या तुमका मी सांगते. तर आंब्याच्या टाळापासून मी सुरुवात केलं. हे बघा, ते असं आंब्याचे टाळ. आता आंबो म्हणजे काय आणि कलम म्हणजे काय. हापूसच्या आंबे जे खातो ना आम्ही, त्या आंब्याचं टाळ लागणार नाही. हो रायवळ आंबे, म्हणजे ज्या आंब्यांचा आम्ही रायता करतो बघा, रायता खातो आणि तो खरो आंबो असतात, त्या आंब्याचे हे टाळ लागतं. तर आता बाजारात येतात ना, ते कसले आणतात ते माहिती नाही, कारण कोणाला माहीत नसता म्हणून सांगता येते. ते आंब्याचे टाळ असत. आंब्याचं टाळ पहिलं माती बांधायचं लागतात आणि त्याच्यानंतर माती सुरुवात जाता आणि दुसरं नारळ लागता माती. बघा, तो नारळ असा, नारळ ना चारही वाटेन घट्ट बांधायचं लागतात, कारण तो कधीही म्हणजे असं पडता कामा नये, माती यायचो सुटता कामा नये. म्हणजे काळजीपूर्वक माती बांधायची असतात. हे झालं नारळ. आता दुसरी कोकणात आम्ही काकडी बांधतो, तर ही असा काकडी. त्याच्यानंतर ह्या असा बेड्यांचा शिपाट, एका आम्ही कोकणात शिपाट म्हणतो. हे आमचे स्वतःच्या असं बरा मोठा घसघशीत काढला बघा, ते बेड्या असं म्हणजे सुपारी. तर आता राहिला कौंडा. हे बघा, ही माती बांधतात ना, लाल लाल जातली थोड्या दिवसांनी. जर जून असली ना तर ती लाल पडत जातात, कवळी असली ना तर ती सुकतं. तर ही असं कौंडा. त्याच्यानंतर असा चंदन. हे बघा, चंदन म्हणजे आम्ही जो चंदन लावतो ना, उगाळतो त्या झाडाचं हे पालो. त्याच्यानंतर ह्या असा हराण. हे बघा, ह्या असा हराण, अशी फुलं असतात पिवळी हरणा, आणि हरणा आम्ही बांधतो. त्याच्यानंतर ह्या शरवाडा म्हणतो. एका शरवाडा म्हटला जाता, कारण ह्या झाड असतं हिरव्या. तर गणेश चतुर्थी इली जवळ जवळ इली ना, ह्या असा पांढरी त्याची आपणच पानं जातात. तर ह्या शरवा. आणि त्याच्यानंतर तरी असं तिरडे. बघा, तिरड्याची फुला मस्तपैकी गुलाबी असतात, लाईट कलरची. बघा, ही फुला मोठी पण असतात, पण ही आता लहान फुलली आहेत. आणि ह्यो तिरडो ना आम्ही काय करू, शाळेत जाऊ तेव्हा आमका पाटी होती. तर ती पाटी ना पाणी आमका नेऊन मिळा नाही, म्हणजे बाटली बिटली नाही होती. त्यावेळी आम्ही काय करू, तिरड्याचे मोठे भले मोठे दांडे मोडू आणि ते पाटी पुसण्यासाठी हे तिरडे आम्ही शाळेत घेऊन जाऊ. त्याचे दंडारे कोणाला आठवता असतात तर जरूर मला कमेंट करून द्या. हे तिरडो असा. आणि त्याच्यानंतर असं ती कांगलाई. बघा, ती मागे तुमका मी 13 काहीतरी करताना, 13 ओळ करताना त्याच्यात मी कांगला तिरफळा दाखवलेलं. बघा, या माती बांधतो बनवलं. ही ना 2-3 दिवसांनी उघडतली आणि मस्तपैकी भगवी भगवी अशी ती
फुलल्यासारखी वाटतली, तर ही असं कांगला. तर ह्या असा साहित्य असा. आणि ह्यो असा महादेवाचो नारळ. हे बघा, हो नारळ ना उतरलेलो होयो, म्हणजे माडाच्या झाडावरून खाली पडता कामा नये, जमीन लागता कामा नये. नारळाक आम्ही ह्यो ठेवताना सुद्धा बघा पाटात ठेवलो, आम्ही जमिनीवर ठेवून असे नारळ. आणि त्याका अशी शेंडी लागता महादेवाच्या नारळात. हो असो मस्त नारळ. आणि त्याच्यानंतर असा गौराईची हळद. आमच्याकडे गौराई ना म्हणजे गवर म्हणा, ही 5 पानांची हळद. या असा भाजीचा मूळ, लाल भाजीचा मूळ. त्याच्यानंतर ह्यो असा तिरडो, याक असा हराण, आणि ह्यो असा आघाडो. अशी ही 5 मुळं असतात आणि त्याका माती होईया. ही आता उद्या ना म्हणजे ही सजवताना एक नाडापुडा म्हणा येता, त्याच्यात एक म्हणजे गौरीचं चित्र असता. त्या गौरीचं चित्र ह्याका बांधा वया आणि कळशेत किंवा पडलेत असं ह्या थोडासा पाणी पैसे तांदूळ असं टाकून ही गौराई उभी करू गई, म्हणजे ही गणपतीची आई. असा ह्या सगळा मातीचा साहित्य असा. तर ह्यात आम्ही बांधून घेतलो आणि तुमका उद्या डायरेक्ट आसनावर गणपती दाखवतलो. तर आमचो गणपती असतलो, किती दिवस असतलो तुम्ही उद्या सांगते तुमका. तर सगळ्या जणांनी आमचो गणपती मात्र बघू घ्यावा, आणि जेव घेऊचा असला तर मात्र फोन करून सांगा. तर ही माती आता बांधली, बघा कशी दिसता. कमेंट करून सांगा तुम्ही अजून काय काय बांधतात का, त्याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही काय बांधतात तर आमका कमेंट करून सांगा. आणि ह्याबरोबर काय सांगा. तर ही इतकी तयारी करून ठेवली. आता सकाळी आसनावर गणपती ठेवतलो, म्हणजे चौरंगावर. आणि जी काय बाकीची तयारी असा ती उद्या सकाळी करतलो. तर आता जा काय असा ना उद्या सकाळी तुमका दाखवूया. चला तर. तर आमच्या गणपती बाप्पाची पूजा झाली अगदी मस्तपैकी विधीप्रमाणे. आणि आता नैवेद्य करतलो. तर तुम्ही सगळेजण जेवूया आणि आमचं गणपती बघूया. तर आज गणपतीच्या पहिल्या दिवशी पंचपक्वानाचं जेवण असता. तुम्ही सगळेजण जेवूया. आणि मी डाळ भात केलं, आज भाजी केलं, नेवरे उकडलोय, मोदक उकडलोय, आणि उसळ विसळ असा. तर तुम्ही सगळेजण जेवू घ्या. आणि आता आम्ही जेवतलो. तर गणपतीचा पहिलो दिवस असा. आणि करतात त्या गणपती बाप्पासाठी म्हणजे पंचखाद्य. आता पंचखाद्य करण्यासाठी मी ह्या साहित्य घेतलंय. आणि आपल्या घराकडे ना गणपती लोक आरती घेतात किंवा कोणतरी गणपती भोग येतात, पाहुणा सवेरा येतात. तर त्यांच्या पुढ्यात ठेव म्हणजे पहिला म्हणजे पंचखाद्य. आणि बाकी तुम्ही जे काय खाऊ देतालात करंजे लाडू त्या वेगळा असता, पण पंचखाद्य ह्या गणपती बाप्पासाठी ह्या खास असता. तर आम्ही त्या करतो वर्षासून एकदा. तर पंचखाद्य करण्यासाठी हे बघा मी लावी आणलं, ज्वारीचे लावी असं मस्त पांढरे शुभ्र कळीदार असे. आणि मी घेतलंय ह्या गूळ आपण ना म्हणजे गूळ ह्या लागतात लाव्यांबरोबर जास्त, पण त्या एकदम पण जास्त घेऊची काय गरज नसता, कारण तो एक तारी पाक असता. आणि आजकालच्या काळात ना जास्त कोण गोड खाना नाही. आपण करताना ना आता प्रमाणातच गूळ घालून करू घ्या. तर ह्या गूळ असा म्हणजे मी माझ्या गोडीनुसार मला जितक्या लागताला दुसऱ्यांका वाटता आपण किती गोड देऊ घ्या. कारण आजकाल लोकांचा कसं असता, तर काही कोणाक डायबिटीज असता काय असता, तर त्यासाठी मी त्या कमी गोड करतलंय. आणि ह्या साजूक तूप घेतलंय म्हणजे चव जरा बरी येता पाकात टाकतलंय मी. हे शेंगदाणे घेतलंय भाजून. आणि बघा ही डाळ असा म्हणजे फुललेली भाजकी डाळ असा चण्याची, काजूगर असत, खारीक असत,
बदामाचा काप असा आणि या सुक्या खोबरा असा. पंचखाद्य म्हणजे पाचच प्रकार घालून करू गय असा काही नसता. तर आपणा आवडीप्रमाणे आस्था घरात तर आम्ही घालून करतो. तर चला करूया पंचखाद्य. तर मी आता या पंचखाद्य करून घेतलं आणि पातेल्यात मी थोडासा 2 चमचे पाणी घातलं, त्याच्यात गूळ घातलंय, 4 चमचे तूप घातलंय. तर सुगंध बरो येता तूप घातला काय. आणि आता मी पाक तयार करून घेतोय. हे गूळ आता विरघळा पूर्ण. आणि आधी काय झाला, माईक लावलं आणि मी ह्या भाजून घेतल्या आणि पातेले ठेवलं तर माईक ना बंद झालं आणि त्या माईककडे लक्ष नाही. नंतर आम्ही बघला ना तर मोबाईलात आवाजच येईना अशी तरा झाली त्या माईकची. माईक पटकन कधी मधीच बंद पडता. तरी आता पाक तयार झाला. हे बघा, जास्त पाक करता कामा नये. मी गॅस कमी करतोय आणि ह्याच्यात हे सगळं टाकून घेतोय. हे बघा, हे आता टाकतोय मी लहावी. हे बघा, हे आता मी लहावी घालून घेतोय. तर या बघा, पंचखाद्य तयार झाला आणि मस्तपैकी सडसडीत असा या पंचखाद्य झाला बघा. पाक बरो जाऊ गयो मग असा सडसडीतपणा जाता. पंचखाद्य घट्ट जाता का म्हणे लाडवासारख्या, त्यासाठी पाक बरो करूचो लागता. आणि कसं असतं आमच्याकडे, गणपतीचा विसर्जन ज्यावेळी असतं ना त्यावेळी या पंचखाद्य नेवचं लागता. सगळ्यांका बांधावर वाटूचं लागता. बांध म्हणजे गणपती बुडवतो ती जागा आम्ही कोकणात थंय बांध म्हणतो, म्हणजे वळावरच्या जागेक बांध म्हणतो. आणि आरतीवाल्यांका किंवा कोण गणपती बघ येणारे असतं त्यांच्या हातावर घालचं लागतं पंचखाद्य म्हणून. गणपतीक नैवेद्य दाखवचं लागता, अशासाठी या पंचखाद्य करतो. आणि
जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो ना तर लाईक करा आणि ज्यांनी कोणी नवीन असाच ना त्यांनी सबस्क्राईब करूक नसशात तर सबस्क्राईब करा.